कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. राज्यस्तरीय उत्तम परिसर तज्ञ प्रशस्तीक पात्र जाल्ले कारवार थोर्लेबागचे सुपुत्र प्रमोद दिगंबर नाईक. कारवार जिल्ह्याच्या दांडेली जंगल लॉजात 27 वर्षांच्यान सेवा करचे प्रमोद दिगंबर नाईक हेमी राज्यस्तरीय उत्तम परिसर तज्ञ या प्रशस्तीक पात्र जालात ही कारवारकाराक खुशेची गजाल. प्रमोद नाईक हे मूळ कारवार थोर्लेबागचे निवासी असून सध्या ते दांडेलीच्या गणेश नगरात वास्तव्याक आसात. प्रमोद नाईक हे बहुमुख व्यक्तिमत्वाचे क्रियाशील परिसरप्रेमी असून अत्युत्तम चित्रकार आसात. ते कोंकणी भाषेचे सक्रिय कार्यकर्ते असून तेमी कोंकणी भाषेत 60 कवितेचो कविता संग्रह आणि दांडेली आणि आजूबाजूच्या विविध पक्षाचेर आणि प्राण्याचेर आधारित पुस्तकां बरोवन सध्या ती प्रकट केलात. ते कोंकणी आणि कन्नड भाषेत बरोवप करतात. तेमकां उत्तम परिसर तज्ञ ही पदवी राज्यस्तरीय जंगल रिसॉर्टातर्फे दिवची पदवी असून बेंगळुरात जाल्ल्या जंगल लॉज अँड रिसॉर्टच्या 45व्या वार्षिकोत्सवा संदर्भात ती प्रदान केली. तेमगेले या प्रशस्तीन कोंकणी प्रेमीलो आनंद द्विगुणीत जाला. या तेमगेल्या यशाबद्दल पुढल्या वाटचालीक गांववाल्यांनीच न्ही तर अख्ख्या कोंकणी प्रेमी शुभेच्छा व्यक्त केलात. कारवार थोर्लेबागचो कोंकणीचो पूत प्रमोद दिगंबर नाईक हेमका कारवारच्या कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार तसेच कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलातर्फे खूप खूप शुभेच्छा व्यक्त केलात. पळया तेमगेल्या हातान काडिल्ली काही चित्रां. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. खबर सांगता हरीश नाईक. डायलिसिस केंद्र आणि आशा किरण दृष्टी केंद्राचे उद्घाटन. कारवार. कर्नाटक प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष आणि जोडा तालुक्याचे आमदार आरवी देशपांडे हेमी आज जोडा हांच्या नवीन उघडिल्ल्या तालुका रुग्णालय डायलिसिस केंद्र आणि आशा किरण दृष्टी केंद्राचे उद्घाटन केले. या वेळार उलयतना तेमी सांगले की प्रत्येकान आरोग्याकडे लक्ष दिवंक जाय. कितले पैसे आणि मालमत्ता मेळ्ळी तरी ताचो काहीच फायदो ना. आरोग्य हे एक वरदान आसा. प्रत्येकान आरोग्यासाठी जास्ती काळजी घेवूंक जाय. या वेळार पात्र लाभार्थ्याक चष्मे, तडफळ, कृषी विभागाकडच्यान बियाणे तसेच अंगणवाडी खातीर कुकर आणि पोषक अन्न वाटप केले. या वेळार केपीसीसी सदस्य सदानंद दबगार, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबार, नंदीगड्डे ग्रामपंचायत अध्यक्ष अरुण देसाई, आवेडा ग्रामपंचायत अध्यक्ष अरुण भगवतीराज, डॉक्टर विजयकुमार, डॉक्टर सुजाता उक्कली, तहसीलदार मंजुनाथ हेमी हजर आशिल्ले. शिरसीत अनधिकृत तंबाखू विक्री करच्या दुकानदाराक दंड. कारवार जिल्ह्याच्या शिरसी शहराच्या यल्लापूर नाका, TSS आस्पत्री रस्त्यार, चिपगी, विवेकानंद रस्त्यार अशा शहराच्या विविध जाग्यार 15 पेक्षा जास्त दुकानात धाड घालून अनधिकृतपणान तंबाखू विकच्या दुकान मालकाक दंड गायिल्ली घटना घडली. तंबाखू विक्री करचो परवानो ना आसतना चोरेन हे दुकान मालक तंबाखू विक्री करताले. एकच दिवसा सुमार 6200 रुपये दंड वसूल केलो अशी माहिती प्रसारमाध्यमाक दिला. या मोहिमेत शिरसी तहसीलदार ग्रेड 2 रमेश शेगडे, डॉक्टर विनायक भट,
तालुका आरोग्य अधिकारी शिरसी, क्षेत्र शिक्षणाधिकारी खात्याचे दैहिक शिक्षक बी गणेश, नगरसभेचे श्वेता एम पटगार, पोलीस खात्याचे ASI प्रकाश कट्टी, आरोग्य शिक्षणाधिकारी श्रीमती गौरी सी नाईक, ज्येष्ठ आरोग्य इन्स्पेक्टर VL हिरेमठ, ICDS खात्याचे वीणा शिरसीकर, समाज कल्याण खात्याचे KH इम्मडी, साजन कट्टेनळी हे मी भाग घेईलो. कुमटा समुद्र किनाऱ्यावर होड बोटीचे अवशेष येऊ लागले. कारवार जिल्ह्याच्या कुमटा बाड समुद्र किनाऱ्यावर होड बोटीच्या यार्ड भागाचो पत्तो लागलो. रात्री वेळार ह्या समुद्रांतल्यान हुबून येवन किनाऱ्यार पडलो. हे पळोवन स्थानिकान तटरक्षक दळाक माहिती दिली. तेमगेले CSP अधिकारी घटनास्थळार येवन परीक्षण केले तर केरळच्यान कोचीत मे 2024 लायबेरियन ध्वज लावून येयले ML 3 कंटेनर बोट बुडली. तेजेच हे भाग असू शकतात असो अंदाज समुद्र तटरक्षक दळान दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.